नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण कणकेचे दिवे कसे बनवायचे ते बघतोय। श्रावण महिना सुरू व्हायच्या आदल्या दिवशी अमावास्या असते, आषाढी अमावास्या असं म्हणतात किंवा दीप अमावास्या असंही म्हणतात। तर त्यासाठी घरातले जे काही दिवे असतील, चांदीचे, तांब्याचे, पितळाचे, ते स्वच्छ धुवून त्याची पूजा केली जाते आणि त्या दिवशी हे दिवे बनवले जातात। तर ते कसे बनवायचे हे आपण बघतोय। तर सगळ्यात आधी काय करायचं, पॅन मध्ये पाव कप पाणी मी घालते आणि यामध्ये आपण अर्धा कप गूळ घालतो। आता हे व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं। गूळ बेसिकली आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, पाक वगैरे करायची गरज नाही। गूळ मेल्ट झाला की गॅस बंद करायचा। तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल, अजून सबस्क्राइब केलं नसेल तर या व्हिडिओच्या इथे खाली तुम्हाला एक सबस्क्राइबचं आयकॉन दिसेल, ते नक्की क्लिक करा आणि त्याचबरोबर लाईकही करू शकता, कमेंटही करू शकता। या व्हिडिओच्या लिंक कॉपी करून तुमचे फेसबुकचे फ्रेंड, फेसबुकचे ग्रुप, व्हॉट्सअपवर फॉरवर्ड करू शकता। इथे हा गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे। आता गॅस बंद करते आणि हे थोडंसं आपण थंड करून घेऊयात, मग कणिक मळूयात। आता एक परातमध्ये 2 कप आपण गव्हाचं पीठ घेऊयात। यामध्ये 2 चमचे रवा घालायचा। रवा घातल्यामुळे काय होतं, हे थोडेसे खुसखुशीत होतात दिवे। त्यानंतर मीठ थोडंसं आणि तेल एक 2 ते 3 चमचे। आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता हे जे गुळाचं मिश्रण आहे हे यामध्ये घालायचं, थोडं थोडं मिश्रण घालायचं आणि याची घट्ट अशी कणिक मळून घ्यायची। सगळं मिश्रण एका वेळेस नाही घालायचं, कारण आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं, सैल गोळा नाही झाला पाहिजे। चला तर मग इथे ही कणिक मळून तयार आहे। आता एक बाउल घ्यायचं, बाउलमध्ये ठेवायची आणि जसं आपण कुठलीही कणिक घेतो तसं एक 15 ते 20 मिनिट आपण हे बाजूला ठेवूयात। चला तर मग इथे 15 मिनिट झालेले आहेत। हे पीठ व्यवस्थित असं झालंय। मगाशी आपण गोळा मळला तेव्हा तो एकदम घट्ट झाला होता, थोडासा मऊसूत झालेला आहे। तर हा आपण एकसारखं करून घेऊयात। आता काय करायचं, यामधून एक छोटी पारी घ्यायची, अशी एकसारखी स्मूथ करून घ्यायची आणि जशी मोदकाची पारी करतो तशी याची एक छोटीशी वाटी बनवून घ्यायची या पद्धतीने। ही अशी पारी बनवून झाली, वाटी बनवून झाली की एका बाजूने असा दिव्याचा याला आकार द्यायचा मस्त। आणि आता याच पद्धतीने उरलेले दिवे पण मी बनवून घेते। आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे कणकेचे दिवे। तर इथे एका भांड्यामध्ये पाणी मी गरम करून घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलंय स्टीमरमध्ये। स्टीमर नसेल तर एखादी कढई, पातेलं, कुकर यामध्ये हे तुम्ही बनवू शकता। आता हे जे वरचं त्याचं आहे पोर्शन, यामध्ये केळीचं पान ठेवणार आहे मी आणि थोडंसं तेल यावर घालून स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून हे दिवे चिकटणार नाहीत। आता यामध्ये हे दिवे ठेवायचे। थोडंसं अंतर ठेवायचं, दिवे एकमेकांना चिकटले नाही पाहिजे, म्हणजे मग ते जेव्हा स्टीम होतात तेव्हा फुलतात, एकमेकांना चिकटणार नाही। आता झाकण काढून घ्यायचं, हे दिवे वर ठेवायचे आणि मीडियम हीटवर
एक 10 मिनिट आपण हे स्टीम करून घेऊयात. आता इथे हे कणकेचे दिवे व्यवस्थित वाफवून झालेले आहेत. एक मीडियम हीटवर 10 मिनिट वाफवून घेतले, थंड झाले, बऱ्यापैकी थंड झालेत. आता त्यामध्ये मी वाती घातलेल्या आहेत आणि साजूक तूप. साजूक तुपाच्या वाती मिळतात, फुलवाती, त्या पण तुम्ही वापरू शकता घरी जर बनवायच्या नसतील तर. आणि हे असे दिवे लावायचे. चला तर मग हे कणकेचे दिवे बनवून तयार आहेत. यामध्ये तुपाच्या फुलवाती किंवा रेग्युलर वाती तुम्ही घालून याचा नैवेद्य करू शकता. जेव्हा दीप अमावस्या असेल तेव्हा सगळे घरातले दिवे स्वच्छ धुवून, तांब्याचे असो, पितळेचे असो, चांदीचे असून त्याची पूजा करतात हळद कुंकू फुलं वाहून. आणि हे दिवे लावायची प्रथा आहे. हे दिवे विझले की हे जे दिवे आहेत हे तुम्ही प्रसाद म्हणून सगळ्यांना देऊ शकता. खूप छान लागतात, रुचकर लागतात, त्याची चव खूप छान लागते. जे तूप आहे दिव्यातलं ते व्यवस्थित मुरतं, त्यामध्ये छान लागतात. तर या दीपामावस्येला हे दिवे नक्की बनवून बघा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.